कसे काय मंडळी, तर सकाळ तर झाली आणि आज नाश्ता आहे ना माझे फेवरेट असत ते म्हणजे घावणे. कोणा घावणे आवडतात कमेंट करून नक्की सांगा. कामावरती पोहोचले आणि आज तुमका दाखवतले मस्तपैकी मयूरपंखचा प्रोग्राम होतो ना, तर त्याच्यात काय काय इव्हेंट होते ते थोडक्यात जाऊन बघून यावं मस्त. तर असली सुंदर झाडं बघितली, असली सुंदर झाडं तर मी आतापर्यंत बघूकच नाही होते कधी. सो चला जाऊया, आता तुमका दाखवते मयूरपंख 2023-24. तर वेलकमसाठी होती असली सुंदर रांगोळी. आणि पहिलं इव्हेंट बघितले तो म्हणजे असलो क्ले आर्ट केलेलं होतं मातीपासून, एकदम सुंदर सुंदर वस्तू बनवलेले होते, मूर्ते होते, तुम्ही बघू शकता शेतीशी रिलेटेड होते. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय, तर असले पेंटिंग बघितले एकदम सुंदर आणि भरपूर होते. आणि त्याच्यातली माका आवडली ही स्वच्छ भारत, कसली वाटतं बघा. आता या इव्हेंटचं नाव माका माहिती नाही, तुमका माहिती असलं तर कमेंट करून नक्की सांगा. पण जेव्हा करी होते तेव्हा मी बघितलेले छोटे छोटे ना कागदांचे तुकडे तोडून तोडून असे मस्त सुंदर कलाकृती बनवलेले. तर गॅलरीतनं आता आपण जातलो मस्तपैकी रांगोळी बघू. तर फायनली आम्ही हॉलमध्ये पोहोचलो आणि त्याच्यानंतर बघितलं ते सुंदर सुंदर रांगोळी एकदम जबरदस्त होते. आणि ही तर सगळ्यात अट्रॅक्टिव्ह पंढरपूरच्या